and welcome you in our LBS online class. Children, our 15th chapter, our environment is over now. So today we are going to see Davis time and record with Davis. So listen carefully and look at the board. Davis time, write any three things you can do to save the environment. बघा अशा तीन गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या पर्यावरणाचं संरक्षण होईल. म्हणजेच काय की पर्यावरणाचं संरक्षण करणाऱ्या तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लिहायच्या आहेत. सो फर्स्ट थिंग, प्लांट मोर ट्रीज, म्हणजे आपण भरपूर झाडे लावली पाहिजे. आपण ज्या गोष्टी शिकलो पर्यावरण म्हणजे संरक्षण करण्यासाठी, पर्यावरणाचं संरक्षण करणाऱ्या बाबी आपण शिकलो, तर त्यापैकी फक्त तीनच बाबी तुम्हाला या ठिकाणी लिहायच्या आहेत. सो फर्स्ट थिंग इज प्लांट मोर ट्रीज, म्हणजे भरपूर झाडे लावली पाहिजे. सेकंड थिंग, डू नॉट वेस्ट पेपर, म्हणजे आपण पेपर वाया नाही घालवले पाहिजे. याचं रिझन सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. Why we cannot waste paper? Because for making paper we cut trees. म्हणजे पेपर बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, आपण झाड तोडतो आणि त्यामुळे काय होतं, त्यामुळे जंगल नष्ट होत आहे, म्हणून आपण पेपर वाया नाही घालवले पाहिजे. ओके, नेक्स्ट, यूज पेपर जूट और क्लोथ बॅग्स. आपण नेहमी पेपर जूट किंवा क्लोथ, म्हणजे पेपरची जूटची किंवा क्लोथ म्हणजे कपड्याचीच पिशवी आपण नेहमी सामान आणण्यासाठी वापरली पाहिजे. जी पॉलिथिन आहे ती आपण अवॉइड केली पाहिजे. कारण का, की आपण मागील प्रिव्हियस क्लासमध्ये शिकलो होतो की जी पॉलीबॅग्स असते, जी पॉलिथिन असते, तर ती डिस्ट्रॉय होण्यासाठी 500 years लागतात, 500 वर्ष लागतात. त्यामुळं ह्या ज्या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत त्या आपण वापरणं टाळल्या पाहिजे. ओके चिल्ड्रन, नेक्स्ट इज रिकॉल विथ डॅबी, म्हणजे आपण या चॅप्टरमध्ये काय काय शिकलो ते परत एकदा रिकॉल करणार आहोत. ऑल नॅचरल थिंग्स लाईक वॉटर, सॉइल, एअर, प्लांट्स अँड अॅनिमल्स अँड द सन फॉर अवर एन्व्हायरमेंट. सो इन दिस चॅप्टर वी हॅव लर्न अवर एन्व्हायरमेंट इज कन्सिस्ट ऑफ वॉटर, सॉइल, एअर, प्लांट्स, अॅनिमल्स अँड द सन फॉर अवर एन्व्हायरमेंट. म्हणजे या सर्व गोष्टींचं मिळून आपलं पर्यावरण बनलेलं आहे. मॅन हॅज पोल्युटेड द एन्व्हायरमेंट बाय सम ऑफ हिज ऍक्टिव्हिटीज. सम ह्युमन ऍक्टिव्हिटीज मेक अवर एन्व्हायरमेंट डर्टी, म्हणजे काही ज्या माणसाच्या ज्या कृती आहेत त्यामुळे आपलं पर्यावरण काय होत आहे, तर प्रदूषित होत आहे. तर पर्यावरण प्रदूषित करणाऱ्या गोष्टी कोणत्या आपण शिकलो, कटिंग ऑफ ट्रीज म्हणजे वृक्ष तोड, देन नेक्स्ट स्मोक फ्रॉम व्हेकल्स, क्रॅकर्स, पोल्यूट अवर एअर, म्हणजे जे वाहनांमधून बाहेर पडणारा धूर आहे, क्रॅकर्स मधून बाहेर पडणारा धूर आहे, यामुळे आपली जी हवा आहे ती प्रदूषित होत आहे. त्याचप्रमाणे बघा, थ्रोविंग गार्बेज अँड इंडस्ट्रीयल वेस्टेज इन अवर वॉटर बॉडीज, म्हणजे आपल्या ज्या वॉटर बॉडीज आहेत, रिव्हर, पॉन्ड, लेक्स, तर या वॉटर बॉडीज मध्ये जो कचरा आहे किंवा कारखान्यांमधील जो कचरा आहे, तर तो फेकल्यामुळे काय होत आहे, आपलं जे वॉटर आहे, वॉटर बॉडीज आहेत, पाण्याचे स्रोत आहेत, तर ते देखील पोल्यूट होत आहे आणि परिणामी आपलं पाणी देखील पोल्यूट होत आहे. त्यामुळं बघा, ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत तर ह्या आपण थांबवल्या पाहिजे. वी कॅन प्ले अ इम्पॉर्टंट रोल इन सेव्हिंग अवर एन्व्हायरमेंट. आपल्या सर्वांचा एक अतिशय महत्वाची, म्हणजे पर्यावरण वाचवण्यासाठी अतिशय महत्वाची आपली सर्वांची भूमिका आहे. म्हणून आपण कोणकोणत्या बाबीने पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण या चॅप्टरमध्ये शिकलो. ओके चिल्ड्रन, डिड यू गेट इट? सो टुडेज युअर होमवर्क इज कम्प्लीट द डॅबिज टाइम इन युअर सायन्स टेक्स्ट बुक अँड रीड द गिव्हन पॉइंट्स. ओके, सो क्वेश्चन आन्सर ऑन दिस चॅप्टर वी विल लर्न इन नेक्स्ट व्हिडिओ.